झाला चालू झाला. अजून कोणी इलेलं नाही आपण ऑनलाईन, त्यामुळे कळत नाही. तुझ्या मोबाईल मध्ये बघ चालू झाला काय. पटापट पटापट ऑनलाईन यावा, त्याशिवाय मला कळणार नाही चालू झाला की नाही. नोटिफिकेशन सगळ्या जिओ वाल्यामुळे झालं. हा इले. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या लाईव्ह सेशनमध्ये मी विनय घाडी आपले खूप खूप स्वागत करतो. तर काल पण लाईव्ह इलेला, आज पण लाईव्ह इला हो. त्याची कारणं, त्याचा आवाज कमी कर बाय. हां, त्याची कारणं वेगळी आहेत. आज आमचं व्हिडिओ एडिट झालो नाही. एडिट झालो अर्धोच झालो कारण की त्याच्यात किती वेळ गेलो तो माझं माका माहीत. सकाळपासून आतापर्यंत त्याचं फुटेज किती असतं ह्याच्यासाठी वेगळं व्हिडिओ मी बनवणार आहे. लागोपाठ जे माझे व्हिडिओ येलेत आता सध्या हे 3 व्हिडिओ, ह्याच्यात एवढं टाइम गेलो एडिट करू, ह्या तुमका नाही करणार. बघताना तुमका तो 15 मिनिटाचा वाटता, पण त्याच्यात जाम माती झालेली आहे. म्हणून आज मी विषय सोडलाय तो आणि म्हटलंय सरळ आपण लाईव्ह करू घेऊया. तर लाईव्ह करता करता विषय काय आठवत नव्हतं, तेवढ्यात कळाला की हय मोठं पुरणपोळ्याचं बेत थाट. हां, आणि अंत्यन धरल्याने आपल्या गौरवची पाठ, म्हणून गौरव बघा गणिताची पाठ धरल्या. हा, गौरवने धरल्यान गणिताची पाठ या बघा अभ्यास करून बसलो म्हणून म्हटलं लाईव्ह करूया. तर सगळ्यांका हाय हाय हाय, बऱ्याच जणांचे मेसेज इलेत. हॅलो. तर आज मेनू गौरवच्या अंशींचो काय बनवता हे बघा. पुरणपोळ्या बनवते, पण संपायला आल्यात. आम्ही जरा लेट झालो आहे. आता तिची जरा अवस्था अशी आहे कारण की ते सध्या शेतात मरत असतात तिकडे वर साड्यावर, त्यामुळे ते त्यांचे सगळ्यांचे कलर चेंज झाले. हा, पुणग्याची पण सध्या हीच दशा. हा, पुणग्या ह्यो आजचं ह्यो लाईव्ह पण पुणग्याकडेच करूच होतं. ते का मगाचीच फोन करून सांगितलं तर वाट बघित असत. त्यामुळे अरे ह्यांचं चालू पण झालं. तर अचानक भयानक ह्या आमका मेनू कळल्याबरोबर आम्ही हय चालू केला. मेनू बघा आजचं भारी आहे. आज कशासाठी या केलंस? हा काय, हा मस्त पुरणपोळी. कमेंट पण इली आमका अजून खाल्लं नाही त्यामुळे काय कळत नाही मस्त की कशी आहे. ह्यो बघा ह्यो हय बसलो. ह्यो मेन आजचा व्हिडिओ न येण्या मागचा मेन माणूस ह्यो अकडे बसलेलो. किती एखाद्या माणसानं किती शूट करू सर. बऱ्याच जणांचे तुमच्या कमेंट असतात ते बाबू तू व्हिडिओ लवकर पाठव तिकडे, कसे ते काय गुगल ड्राईव्हने पाठव. ही सगळी कामं माझी रोजची गुगल ड्राईव्हवर, माझे एवढे अकाउंट आहेत ते रोजची कामं आहेत. पण हे आमचा जो डेटा असता 2 तासाचा व्हिडिओ शूट करता तो, म्हणजे त्याचं जवळपास 70-80 GB एक डेटा होता. एवढं डेटा हक्कडनं मुंबईत पाठवणे अशक्य कामा, एवढं नेट नाही. त्यामुळे तो डेटा एडिट करताना माझी काय हालत होता तुम्ही बघा. तेवढ्या 2 तासाची तुमका मी 15 ते 20 मिनटं देतोय. म्हणजे काय काय काढतंय त्याच्यातला हे तुमकाच माहिती आहे. तो काय काय शूट करता म्हणून लेट होता. जेवलात का नाही? अजून नाही जेवला हो. या बघा भूक लागली आहे. सांग त्यांका काय. अरे पुरणपोळी थांब. हा, अरे हे बघा काय बोल काय ता पुरण भरलं त्याच्यात तरी नाही तर असाच टाकची. मी मगाशी म्हटलं चपाती भात होय पुरणपोळी त्याच्यावर टाकल्यान चपाती. माझ बऱ्याच दिवसांनी मोदक नाही आज मोदक करतात. ही दररोजची आहे. बघ काय गौरवची त्यामुळे मजा झालेली आहे. बघा पतीचे अभ्यास करतो ते पण त्याचे डोळे लागतात. अभ्यास करतोस की फक्त वही करून बसला गुरुजीने बघा. हा वही काढून बसले म्हटलं लाईव्ह करत ना. हा नाही तर गुरुजीने बघल्याने तर काय करणार. तर त्यासाठी त्याने आहे बरा म्हणतात. कळलं नाही का मुद्दाम वही काढून बसलं ती. तोपर्यंत का गणित घेत तुम्ही सांगितलंच म्हणून आम्ही सांगितलं म्हणून तू वही काढून बसत. काय सांगणार बघ काय झील सांगता. उद्या घेणार आहे का गुरुजी. हे बघा तूप बीप लावून पुरणपोळी बघा कशी. कमेंट तकडची किती कमेंट दिले ते रवशी नंतर कोण बोलत नाही. काहीतरी लिहिले नाही बोलत नाही. हा तूच बोलत नाही. ही बघा गौरवची मम्मी आताशी बोलत नाही. काय झालं काय माहिती. काय झालं नाही ती आवटीतनी भैमुगात गावली आहे. हैराण झाली. पुरणपोळी फुगवत आधी
वा हे बघा पुरणपोळी बघा कशी घातल्या भाकरीच्या तव्यावर पुरणपोळी डायरेक्ट या केलेली आहे तू उपाशी गेलो. आणि त्याच्यात अंतो पाठसून बॉम्ब मारता अगो जवान आटपा तरी या गौरवचा आणि यांचो काय पत्त्यात ना. थांब जरा. कमेंट वाचतो पर्यंत सगळे कर बस. पुष्पाताईला सांगा पुष्पाताईची काय सांगणार पुष्पाताईला गौरव अभ्यास कर. अरे अभ्यास कर बाबा. करू द्या गौरवला अभ्यास करू द्या. हो त्यांका सांगतो आम्ही live थांब माझा तोंड अकडे करते थांब अकडे बाबानं तुमका काय माहिती आहे तो झोपलेलो होतं ते का मी उठून आणलं. अरे बाबा बस अभ्यास करतोस तो आमका कोण बोलाक गावत नव्हता त्यामुळे त्याला सांगायचं लागलं पुस्तक उघडून तरी बघ. गुरुजी उद्या बघल्यानंतर म्हणते तरी गौरव अभ्यास करतोय. आणि ही बघा इकडे पुरणपोळ्या चालू आहे काम. मग आता पुरण एवढा उरला त्याचा काय करणार काय असंच खायचा. असाच खाणार तोपर्यंत अंत्याकडे नेऊन द्यावं का भूक लागली. पुरण तरी ढकला 8 वाज. हा बाबा नु तकडे तकडे मेनू सांग. तकडे मेन आमच्याकडे मेनू तकडे मिरचे तळलेले आहेत आणि भजी काढता वांगे बटाट्याची दाखवू चला. तरी माका आवडली काय आवडतं तू तोपर्यंत कमेंट वाच अकडे होय. मी तोपर्यंत येतोय कसो घर फिरून आणतोय बऱ्याच दिवसांनी. त्यांका दाखव घर परत नवीन लोकांना हे 2 दरवाजे. बरेच जणांका माहित नाही हे बघा अकडे गौरवचा दरवाजा आणि अकडे आमचा आहे बघा. आमचा बऱ्याच जणांना माहिती आहे अकडे. आहे झाला जेवण. अरे जेवकच बसली आहेत हे बघा पप्पाकडे जेवक बसली आहेत. काय या मिरची तळलेली हे बघा जेवण. वांग्याची भजी, पिठी मटरची भाजी, मटरची भाजी आहे आणि चपाती होतात भाकरी नाही आणि तळलेले मिरचे आणि वांग्याची कापा भारीच केला. काय रे अकडे काय म्हणजे म्हणजे तिका भरूक लावलं तू काढलंस नाही तिका भरूक सांगलं काय तुझा डोके अरे. हा थांबा अरे वा छानच. अरे काका थंडीत कुडकुडलेली दिसतायत. होय हे बघा त्यांना झोप येते जेवता. तर मित्रांनो थांबा कमेंट तुमचे वाचूया काय काय आहेत. बऱ्याच दिवसांनी आज जेवण झाला काय जेवण नाही चालू हा तुम्ही येवा जेव केव्हा तुम्ही परत म्हणजे काल चांगला असंच बाबलो जेवक बोलायत नाही तर जेवक बिव केव्हा मस्तपैकी. जेवण आवडला की सांगा. काय रे ऑनलाईन अरे ते बाबा फोन करतात बाबा व्हिडिओ चालू असताना लाईव्ह फोन करू नको. लाईव्ह चालू असताना फोन येतात. तर गौरव काय म्हणतो मग कसं काय शाळा उघडली आहे मग तुका कसं काय वाटतं शाळेत गेल्यावर. मला बरं वाटतं म्हणजे झोप येत नाही काय. झोप येत हो मुद्दाम माहिला याच्या काहीतरी सांगता हे जेव की जा तुका जेवण वाढलं ना. त्यांना माहित नाही वर्ष गेला माहेर रक्त सांग. तुका माहित नाही काकी माहेराला गेली बघा माहिती आहे दुपारी हा मला काय नाही वाटत. तर वर्षा माहेराला गेली त्यामुळे बापूला झोप लागत नाही. काहीतरी सांगत राहा नको डोक्या तुझा फिरला काय नाही. ती आता वर्षा बघत असेल व्हिडिओ कमेंट कर बाबा. वर्षा कमेंट कर. हा वर्षा वहिनी आणि भावना वहिनी कसे आहेत सगळी मस्त मजेत आहेत खाऊन पिऊन एकदम ठणठणीत आहेत. तुम्ही काय काळजी करू नको. हा तर आता संकष्टी पुजुकची आहे पण तो हा नंतर बाबलो लवकरच मुंबईला येणार आहे. कधी येतात हे बाबा तू आधीच सांगतस मग तू भेटती बिट्टी पटकन ना. हा मैत्रिणीचा लग्न हा बाबा मैत्रिणीचं लग्न आमच्या 7 तारखेक. हा 7 की 8 पत्रिका 7 वाटत तारखेक 7 तारखेक लगीन पनवेल का तेव्हा बाबलो येणार ठाण्यात येणार. जेवढी त्यांनी गोवाक लग्नाची आठवण करून दिल्या नसत तेवढी आमका दिल्या ना लग्नाची आठवण. त्यामुळे बाबलो हजर होणारा मुंबईत. तर कोणा भेटत असत तर कॉन्टॅक्ट करा. मीटअप केला असता पण माका वेळ नाही त्यामुळे. आणि बाबल्याच्या भरोश्यावर मीटअप केलास म्हणजे तुमचं झाला म्हणजे भेटणार सगळ्यांका भेटायचं झाला तर. हा एक ठिकाण सांगायला ठेवतोय मग हेच सगळ्यांनी यावं भेट. आता तू करशी मॅनेज तू नाही मी नाही मग हे त्यांका मारा हो बाजू मारताय हो मारान काढता माझा त्यांका मारा घालशील ते. यावा एकतोय स्टेशन का बेटाक. हा ठाण्याक भेटत तुमका तू. हा ठाण्याक बेटा सासरवाडीक जाणारा
त्यामुळे ते आधीच सांगतंय होय, होय. 5 तारखेक वगैरे जायत तो तसं त्याला कॉल करा भेटत तुमका कॉल करा पण उचललाय नाही तर राग मानू नको कारण तो माझा कॉल खिशात असलो की ऐका की येत नाही. मोबाईल सध्या हँग होता त्याचा तो पण हँग होईल लागलो. तर आता आमचे थोड्याच दिवसात एक उद्या परवा एक रील येणारच आहे तुमका. तुम्ही रील येतील रील झाली रील तयार आणि व्हिडिओ पण येतील. आज जरा गडबडीत राहुलो होतो तो तसा काही माझ्यामुळे एका व्हिडिओ आजचो लेट झालो मी मरणाचा चापून ठेवलेला. व्हिडिओ बघतास 15-15 मिनिटाचे ते ऍक्च्युअली 2 तासाचे. कार्यक्रमांचे व्हिडिओ असल्यावर अशीच गत होता. असे आम्ही दररोजचे करता तेव्हा होत नाही तेवढा कार्यक्रम आमचे टाइमपासचे असतात ते जरा कमी असतात. तरी पण त्यात बराच मी एडिट करतोय या तुमका कळत लवकर ते मी 10 मिनिटाचेच करते. या कार्यक्रमांच्या व्हिडिओ मध्ये 2 तासाचा व्हिडिओ तुमका 20 मिनिटावर आणूचं असतात त्यामध्ये झालं. आणि जर कोणी एडिट करीत असत तर सांगा. बाबल्याचे व्हिडिओ तो करीत असत कोणाची तयारी असत तर सांगा. तयारी असत एडिटिंग करण्याची आणि स्मरणशक्ती तेवढी जर असत तरच त्याने व्हिडिओ करू एडिट सांगायचो. दिवस जाता हो 2 तासाचा व्हिडिओ मग 4 वेळा बघूच लागता. काय वाटतं एक गाणं म्हणून दाखव म्हणतात. आता अरे म्हण काहीतरी. कसं गेलो आता नंतर आरामात अरे पुरणपोळी देते मग होतो ना गेलो. अरे म्हण काटा रुते कुणाला तरी म्हण. काटा रुतलोय बघा. चला आता जेवण. अरे गाणं ऐकायचा करता कमेंट करता तुमका परत व्हिडिओ देतो. पुष्पाताईची रील कधी येणार ती येणार. काय केलंस रिकनेक्टिंग झाला नेट स्लो झाला. हो बाबा होय नेटचा जाम प्रॉब्लेम हा जिओवाल्यांका जरा आठवण करून देवा आमच्या गावात नेट येत नाही. सपलाच आता आमका एक तास 2 तास लागतात. 1 तास लागा त्याचं आता 2 तास लागतात. आता काय झाला व्हिडिओ एडिट करू मग 8 तास तू बाहेर कळ्यात रे का इला हा ह्या बघा रे नेटवर्क नाही काय व्हिडिओ एडिट करू 8 तास आणि अपलोड करू 2 तास टोटल एवढे तास सध्या नाही. नाही तर गावात येऊन माझं त्याच काम आहे. गावात फिरायचं मिळतच नाही. तर आता किती जण आहात. हा तर आता आपण पुढच्या व्हिडिओत भेटूया. ह्यो लाईव्ह त्याच्यासाठी केला कारण की असं नंतर वाचूच येत नाही तर त्या रिप्लाय देऊच थांबा रे जरा. गौरवची आई खूप ऍक्टिव्ह आहे. गौरव त्याच्यापेक्षा आहे. हा तो घडामोडी वालवा पराक्रम करतोय शाळेत. हे बघा मग सांगेन मी लाईव्ह चालू हवं गुरुजी बघते डायरेक्ट. वर्षा वहिनीच्या घशात पण जेवण जात नसेल बापल्याशिवाय तर माहित नाही वर्षा वहिनीचा पण ह्याच्या घशात घास उतरत नाही. तुम्ही काल बघितलं माशाची तुकडी पण त्याने अर्धी काढून. बाबा वर्षा बाबा बघ व्हिडिओ आणि लवकर ये. मला काल गेला नाही तो परत आज ये म्हणून सांगितलं मला पुन्हा परत त्याच्या आसमानात अरे काय पोरगी. चला मित्रांनो भूक लागली मग आता आपण भेटूया लवकर पुढच्या व्हिडिओत. आज लाईव्ह याच्यासाठीच केलं कारण की व्हिडिओ जाऊच्या आधीच माझी बायको सांगत असता किती दिवसाची पण चाललंय मुंबईत. तुमका व्हिडिओत मी दिसणार मधून दिसणार पण मी परत पुन्हा विचारू नको ह्यो असताना व्हिडिओत हा विनू आलाय का गावी. विनू गावी कधी महिनाभर मी येत नाही गावी पण तुम्हाला व्हिडिओत दिसणार कारण की आमचे स्टॉक मधले व्हिडिओ मरणाचे आहेत. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय. पुष्पाताईला स्पेशल व्हिडिओ अशा प्रकारे इथे थांबूया पुन्हा त्यांना कट करून टाकलाय.